बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. कोकणातील आंबा बागायतदार, काजू बागायतदारांची मुख्यमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी घोर फसवणूक केलेली आहे. पालकमंत्री ज्या आंबा बागायतदारांनी आपल्या हक्कासाठी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हजारो आंबा बागायतदारांनी एकवटले आणि मोर्चा काढला, त्या मोर्चाला सामोरं जाण्याकरता अधिवेशन सोडून पालकमंत्री येऊन मोठी भाषणं केली. जसं काय पालकमंत्री आंबा बागायतदारांना मोठं नुकसान भरपाईचं पॅकेज देणार अशा प्रकारची भाषणं केली. कारण आंबा बागायतदारांना जवळजवळ 5 लाख रुपयाची मागणी होती आणि 5 लाखाची मागणी असताना मुख्यमंत्र्यांनी किंवा पालकमंत्र्यांनी सभागृहात कोणतीही चर्चा न करता 22,000 रुपये प्रति हेक्टरी विमा नसलेल्यांना आणि 42,000 विमा असलेल्यांना जाहीर केली. म्हणजेच एका झाडाला जवळजवळ 220 रुपये ज्या मदत जाहीर केली. आज शेतकऱ्याला आणि आंबा बागायतदारांना एका झाडाला फवारणी करायला 1 ते 1.5 हजाराची फवारणी करावी लागते. त्याचे कामगार, मजूर याचा परत खर्च वेगळा असतो. म्हणजे ही शेतकऱ्यांची आणि आंबा बागायतदारांची चेष्टा केलेली आहे. आणि सरकारी चेष्टा करत असेल तर आंबा बागायतदारांनी खऱ्या अर्थाने आता पेटून उठण्याची गरज आहे की आंबा बागायतदारांना अशा प्रकारची फसवणूक केलेली आहे. आज नवीन बारामतीच्या त्या संस्थेकडून AI पद्धतीने आंबा बागायतदार कंट्रोल करण्यासाठी, हवामानाचं कंट्रोल करण्यासाठी आपण काहीतरी वेगळं करतो असं दाखवण्याचा प्रयत्न करतायत. पण निव्वळ ती फसवणूक आहे. 4.5 कोटी रुपये आणून जे हवामानच जर सरकारला होत नाही किंवा सरकारच्या हवामान खात्याला पण हवामानाचा अंदाज येत नाही, ते तुमचं AI काय करणार आहे. त्यामुळे त्याहीच्यामध्ये पैसे घालून ते फक्त 20-25 शेतकरी निवडून त्यात तुम्ही ती जनतेची फसवणूक करत आहात. त्याचबरोबर आज आंबा बागायतदारांना खऱ्या अर्थाने 5 लाखाची भरपाई होईल. ती भरपाई न देता तुम्ही ज्या आंबा बागायतदारांचा खर्च झाला, कामगार आणला जातो त्या एका जोड्याचं किमान 15 ते 20,000 रुपये पगार महिन्याला असतो, तोही तुम्ही देऊ शकला नाहीत. याचाच अर्थ सरकार सर्व बागायतदारांना फसवत आहे. आणि देवगड हापूस आंबा हा जगप्रसिद्ध आणि त्याचे आमदार जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. पण त्या देवगड आंबा बागायतदारांना कोणत्याही प्रकारचं म्हणजे जिल्ह्यातल्या आणि कोकणातल्या आंबा बागायतदारांना कोणत्याही प्रकारचं नुकसान भरपाई देऊ शकलेले नाहीत. तीच परिस्थिती काजू बागायतदारांची. काजूचं उत्पन्न 25 ते 30% आलेलं आहे आणि त्या उत्पन्न असलेल्या काजू बागायतदारांनी कर्ज काढून आपली लागवड केलेली आहे आणि त्या ठिकाणी पण कोणत्याही प्रकारची त्यांना नुकसान भरपाई दिली नाही. आणि त्याचबरोबर ज्या असलेल्या अन्य फळं पण या काल पडलेल्या पावसामुळे आंबा बागायतदार अजूनच देशोधडीला लागलेला आहे. त्याचबरोबर काजू बागायतदार पण लागलेला आहे. त्याचबरोबर जे असलेली अन्य फळं जी आहेत ती फळं पण आता उत्पन्न होतील की नाही त्याची शक्यता कमी आहे. आणि आज या ठिकाणी पालकमंत्री, मुख्यमंत्र्यांनी या आंबा बागायतदारांची चेष्टा केलेली आहे एवढी अल्प अशी रक्कम देऊन. त्याचा आम्ही निषेध करतो आहे.